Hi, I'm Rohit Limai, and welcome to Every Brick in the Wall. This is an industry specific podcast for construction and the multiple stakeholders that we mostly don't see on site. These guys are behind the scenes, and this is a podcast to hear their stories and their lives. For the first episode, we were really brainstorming on which icon to get on board. Since this is our first experiment at a podcast, and we really wanted to make an impact, after a lot of brainstorming, the guests we have today are the most relevant, and nothing gets bigger and better than having an opportunity to hear their stories. We are really honored to have on our show Badri Savant नमस्कार. and his wife Alka Savant. नमस्कार. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. आपलं पूर्ण नाव? बद्री विठ्ठल चव्हाण. बहिणी आपलं? अलका बद्री चव्हाण. तुमचं मूळ गाव कुठलं? आमचं मांडवा, मांडवा. वाशिम जिल्ह्यामध्ये. आणि बहिणी तुमचं? मुळगाव मांडवाच. मांडवाचेच. आणि गावाकडे घरी कोण कोण असतं? आई वडील असतात. शेती 2 एकर आहे साहेब. 2 एकर आहे. काय करता शेती? आपलं सोयाबीन वगैरे, सोयाबीन, तूर. मग आता गावाकडे शेती कोण बघतं? आई वडील बघतात. मग तुम्ही किती वर्षापूर्वी गावाकडनं निघाला? सर आम्ही लग्न झालं आमचं 2009 मध्ये. मग आम्ही लग्न झाल्याच्या नंतर लगेच आम्ही तिथून आळंदीला आलो. बर. आळंदीला आल्याच्या नंतर मग बिगारी कामाची सुरुवात सुरूच केली लगे इकडं. पहिलं आल्या लगे, कारण की घरी काय थांबता येत नाही. पहिलं कर्ज होतं गावाकडं, त्याच्यामुळं काय लग्न झालं लगेच आळंदीला आलो. बिगारी कामाची सुरुवात दोघांनी केली आहे. पण बहिणींनी पण अगदी स्टार्ट पासून तुमच्या बरोबर कामाला दोघांनी. आता तुमच्या घरी आळंदीला घरी कोण कोण असतं? आमचे मुलं असतात बघा. मुलं किती मोठी आहेत आपली? एक 8व्या वर्गामध्ये आहे आणि एक 10व्या वर्गामध्ये आहे. मोठी मुलं आहेत. मुलं. तुम्ही काम चालू केलं तेव्हापासून मुलं तुमच्या बरोबर साईट वरती आणि सगळीकडे प्रवासात सगळीकडे होती? हा, सगळीकडे. कारण की आम्ही काम करत होतो, ते छोटे छोटे होते, तरी आम्ही कसं कुठेही खेळायचे, मातीमध्ये कुठे बी क्रशरमध्ये. पण तरी आम्ही खेळत खेळत त्यांना आता शाळेमध्ये, मोजे शाळेमध्ये टाकलं. कसं जसं जसं चालू परिस्थिती तसं तसं आतापर्यंत चालू आहे. तुम्ही स्वतः थोडस परिवारात तुमच्याबद्दल बोलताना, तुम्ही आता जे काम चालू केलं, आता तुम्ही म्हणता 2009 पासून केलं, म्हणजे जवळपास 16 वर्ष तुम्ही या व्यवसायामध्ये काम करताय. हो. पहिलं तुम्ही काम जे केलं आणि त्यातला तुमचा प्रवास आणि आता काय करताय जरा सांगा मला. सर पहिले जे आहे ना, आम्ही बिगारी काम करत होतो. बिगारी काम करत करत जवळपास आम्ही 2012 ते 13 पर्यंत सारखं आमच्याकडे कर्ज होतं. गावाकडचं कर्ज असताना कसं हजेरी कमी, सगळं कमी, पण कर्ज थोडं थोडं फेडत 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 गेलो आतापर्यंत. समजा आता कसं तरी 2 रुपये आपल्याजवळ आहेत, तर जे आहेत तर पोरं आता शाळेमध्ये टाकलेले आहेत. त्यांची फी भरणं हे सगळं टोटल आम्हालाच बघावं लागते दोघायला. आई वडिलांचं काय तिकडं शेतीमध्ये काही उत्पन्न जास्त निघत नाही. आमचं परिस्थिती नॉर्मल असताना आम्ही दोघं संघच बांधकाम असो, प्लास्टर असो, कुठेही मजुरीन जातो. परिस्थिती अशी नॉर्मल आहे ना, या क्षेत्रामध्ये आम्ही दोघं आतापर्यंतची गोष्ट सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी पर्यंत काम करतो. पण आमच्या धैर्यात एकच आहे की दोन्ही मुलाला, एक मुलाला तर मी आर्मी मध्ये टाकणार म्हणजे टाकणार, आणि एक PSI मध्ये बनवणार साहेब. बढिया. मुलांची नावं काय तुमच्या? साहिल बद्री चव्हाण, कृष्णा बद्री चव्हाण. साहिल मोठा आहे? साहिल मोठा आहे साहेब. साहिल आता 10वीत आहे. आता 10वीचा पेपर चालू आहे सर त्याचा. आणि कृष्णा 8वीत आहे. 8वीत आहे. सो आता तुम्ही काय टाईपची कामं करता? म्हणजे तुम्ही आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही बिगारी म्हणून चालू केलं, आता तुम्ही बांधकाम प्लास्टर मिस्त्री म्हणून? नाही, बांधकाम प्लास्टरच्या हाताखाली जातो साहेब आम्ही बिगारी. अच्छा, तुम्ही बिगारी म्हणून जातो दोघे बी बिगारी. पण आता इतके वर्ष काम करून तुम्हाला असं कधी वाटलं नाही की आता बिगारीच्या ऐवजी आपण मिस्त्री म्हणून काम करावं, थोडी हजेरी चांगली मिळेल, थोडं काम करायला चांगलं मिळेल? कधी तसा प्रयत्न केला नाही का? प्रयत्न करतो सर, पण ते कसं आहे, जो थोडं जमत नाही, त्याच्यामुळे जसं हळूहळू स्टेप बाय चालू आहेत. पण प्रयत्न करताय? खूप प्रयत्न करतो. बहिणी तुम्ही कधीपासून 2009 पासून तुम्ही पण काम चालू केलं? हा, मालकासोबतच आहे साहेब.
साहेबांना मालक म्हणता. गरीब आलं कोण आहे पण कोण आहे साहेब का तुम्ही? नाही, घरी मालक ते सगळे घरचे सोबत. हो. तुम्ही 2009 पासून भिकारी म्हणून चालू केलं. तुम्ही पण सलग आता 16 वर्ष काम करताय काम करतो सतत. आणि आता दोन्ही मुलांच्या वेळेस कसं मॅनेज केलं? प्रेग्नन्सीच्या वेळेस किंवा मुलं झाल्यावरचे पहिले वर्षभर ते जे लय आजकाल सध्या सगळीकडे मॅटर्निटी लिव्ह खूप होते. तुम्ही कसं मॅनेज केलं? मॅनेज म्हणजे असं डोळ्यात आसू, तोंडात घासन ते लेकरं सांभाळायचे, ते लई बेजार करत होते बारीक लेकरं. पोरं झाले किती महिन्यात तुम्ही कामाला परत गेला? 1.25 महिन्यात म्हणजे 1.5 महिन्यात 1.5 महिन्यातच साहेब. बारीक परिस्थिती हा. त्याच्या हिशोबाने आमची परिस्थिती नॉर्मल आहे. नॉर्मल होती सर. दोन्ही मुलं झाल्यावर 1.5 महिन्यात तुम्ही कामाला गेला हो. आणि मुलं व्हायच्या आधी किती दिवस सुट्टी घेतली? सुट्टीच नाही. डिलिव्हरी होईपर्यंत काम, होस्तूर काम चालू होतं सर. डिलिव्हरी होईपर्यंत 9वा महिना लागला, 4-5 दिवसा पुढे गावाकडे जातो. डिलिव्हरी झाल्याच्या नंतर 1.5 महिना तिकडं माघारी. कारण ती पोटात असताना आम्ही क्रशियन वगैरे वाळू जवळपास 2 मजला 1 मजला चढवलेला आहे साहेब. लय कष्ट केलं साहेब आमचं. कष्ट म्हणूनच आम्ही रातचे 10 वाजू 11 वाजू आम्ही कामाकडे. घरचं बघत नाही. लेकरं आपले कुठं वडापाव खाऊन जगतात, नाही तर कुठं पाणीपुरीवर, नाही तर तसेच झोपतात कधी कधी. तर This is something that really needs to be touched, that really needs to be addressed. आज ठराविक सेगमेंट मध्येच आपण फक्त विमेन्स राईट्स, पेरेंटिंग आणि या सगळ्या विषयावरती बोलतो, पण ऍक्च्युली काम करणाऱ्या लोकांना वहिनी आता जशा बोलले तशा डिलिव्हरीच्या आधीपर्यंत ते काम करत होते. डिलिव्हरी झाल्यावर 1.5 महिन्यात लहान मुलाला घेऊन आज साईडवरती जातात. शेवटी परिस्थिती सगळ्यांना बदलते, परिस्थिती सगळ्यांना शिकवते आणि परिस्थितीप्रमाणे सगळ्यांना पावलं टाकायला लागतात. पण जेव्हा आपण बोर्डरूम मध्ये आणि आपल्या फॅन्सी ऑफिसमध्ये सगळे बसतो, आज कुठेतरी लेबरचा पण विचार करायला पाहिजे. आज जेव्हा आपण मॅटर्निटी लिव्ह याच्याबद्दल जेव्हा अक्रॉस द बोर्ड आपण बोलतो, या मॅटर्निटी लिव्हचा खरा इम्प्लिमेंटेशन होईल जेव्हा साईडवरती काम करणारे किंवा ग्रासरूट वरती काम करणारे लेबर म्हणा किंवा इक्विव्हॅलंट वर्कफोर्स यांच्यापर्यंत जेव्हा जाईल तेव्हा ऍक्च्युअली याचा इम्पॅक्ट होईल. नाही, दिस इज समथिंग एव्हरीवन शुड थिंक ओव्हर. वहिनी तुमच्याकडे येतो. आता ज्या साईट्सवरती तुम्ही काम केलं, आता मागच्या 10 वर्षापासून बऱ्यापैकी चांगले इंटेंटवाले किंवा चांगली इच्छा असणारे जे डेव्हलपर्स आहेत किंवा चांगले कंपनीज आहेत, त्यांच्या सगळ्यांकडे चिल्ड्रन्स क्रॅश म्हणून ते लहान मुलांचं सोय करतात. तुम्ही ज्या मागच्या 16 वर्षात काम केलं त्यामधल्या कुठल्याही साईटवरती लहान मुलांसाठी अशी काय सोय होती का? काहीच नव्हती साहेब, काहीच नव्हती. साडीचा झोका बांधायचा कॉलमला, त्याच्यात लेकरं रडून रडून पार तसेच झोपून जात होते. पण असं काहीच सोयी नव्हती तिथं. पण उन्हात तानात कुठं खोपी करून, कुठं डोक्यात टोपी घालून ते उन्हातच क्रेशनवरच बसवत होते दिवसभर. पण मागच्या 16 वर्षात तुम्ही काही फरक जाणवलाय का? म्हणजे आता तुम्ही लहान मुलं बघतात का साईटवरती? हा, आता पण दिसतात तुम्हाला? आता बी आहेत. आमचे लोक भरपूर आहेत इथं. बारीक बारीक लेकरं बारीक घेऊन बारीक काम सर करतात. क्रशियन मध्ये खेळतात, कुठं मातीमध्ये खेळतात. आता बी आहेत ना परिस्थिती अनुसार. आता आम्ही इथं काम करतो साहेब, तिथं पण बारीक लेकरं दिवसभर करेशन वाळू मध्ये दिवसभर खेळतात. फक्त झोपाच्या टायमाला तेवढं ते झोक्यात झोप. पण आता सगळे तुमचे जे मित्र आहेत, हा, नाही आता बिगारी तुम्ही म्हणता, आता तुम्ही 16 वर्ष काम करताय, म्हणजे तुमचे मित्र पण सगळे या व्यवसायामध्ये मध्ये आहे ना सर. सगळ्यांची मुलं शिकतायत? हा, सगळ्यांचे सगळ्यांची शिकतात. कोणाचे आहेत तसे, कोणाचे मॅक्झिमम तुम्ही विचार केला तर मॅक्झिमम तुमच्या ह्याच्यातनं तुमचं जसं आता धैर्य आहे की आम्ही आता कष्ट करत इथपर्यंत आलो, पण याच्या पुढे आमच्या मुलांनी पुढची उडी मारायला पाहिजे, पुढचा टप्पा घ्यायला पाहिजे. तर हा एक म्हणतो ना, एक जोश असतं की कुठेतरी आग असते की नाही, जे आम्ही केलं त्यात आमच्या मुलांनी करू नये. हे तुमच्या सगळ्या बिगारी किंवा सगळ्या लेबर कम्युनिटीमध्ये सगळ्यांमध्ये आहे का की आपल्या मुलांनी आता साहेब व्हायचं? हा, मग ते तर सगळ्यालाच वाटते ना साहेब. म्हणजे काम करणं असं हे नाही, काम करून माणूस दिवस संध्याकाळी असं उठा वाटत नाही, असं थकून जातो. त्याच्यासाठी सगळे पण पुढची पिढी तुम्हाला नक्की वाटते की पुढची पिढी लागाव, कुठं ना कुठं थोडं फार त्याचं ते करावं असं वाटतंय आम्हाला. सर आम्ही पुढच्या पिढीला नाही, आपली पिढी जे आहे ना, माझे वाले मी स्वतः कष्ट करू एवढं बेजार झालो साहेब की सकाळपासून जर सिमेंट आम्ही 9 वाजले साहेब की सिमटा स्वयंभर प्रगती नाही. तर मला वाटतं की माझं मुलं शिकले. आता मी स्वतः कपडे घेत नाही,
मी स्वतः कधीच काय घेत नाही सर. मी सत्य सांगतो, मी समजा कामाला कुठे गेलो ना, कोणाचे कपडे जर भेटले ना, ते कपडे टाकतो मी माझ्या अंगाला अजून बी. So, just to give you a perspective, as when I say these are the hands that build the skylines. आम्ही आता ज्या ऑफिसमध्ये आपण आता बसतोय, हे ऑफिस रिसेंटली शिफ्टेड ओव्हर हिअर. या ऑफिसच्या वेळेस आम्हाला जे डिपार्टमेंट लेबर आपण जे म्हणतो, ते डिपार्टमेंट लेबरमध्ये ऍक्च्युली बद्री आणि अलकाबाईंनी काम करत होत्या. आणि तेव्हा काम करत असताना तेव्हा साईटवरती लेबर आपण बघतो, आपली इंटरॅक्शन होती, पण यांच्या जेव्हा इंटरॅक्शन केलं तेव्हा मला कुठेतरी तेव्हा जाणवलेलं की कुठेतरी याच्यात तो फायर एक ऍस्पिरेशन आहे. ही जेव्हा इंटरॅक्शन झाली तेव्हा पॉडकास्टचा कुठे थॉट प्रोसेस पण नव्हता. द पॉडकास्ट थॉट प्रोसेस स्टार्टेड इन द लास्ट 2 months. पण जेव्हा ठरवलेलं की जेव्हा टॉपिक निघाला की लेट्स हॅव द फर्स्ट पॉडकास्ट विथ ऍक्च्युली द पीपल ऑन साईट, तेव्हा बद्री आणि यांच्याबरोबर विचार केला. आज पण जेव्हा मी ऑफिसला आलो तेव्हा बद्री आता जे बोलतोय की मी कपडे पण घेत नाही, याच कपड्यांमध्ये बद्री तिच्या ऑफिसमध्ये पण काम करायचा. आता खाली आल्यावर पण बद्रीला त्याच कपड्यात बघितलेलं नाही. आज येता माहिती की आज शूटिंग घेणारे आपण आज पॉडकास्ट करतोय, ते आल्यावर पहिलं नाव विचारलं, दादा युट्यूब वरती दिसणार आहे का? सो दिस इज द रिअल स्टोरी. आज कुठेही आपण जाताना आपण तयार होऊन जातो. त्यांच्यासाठी तयार होणं ही प्रायोरिटी नाहीये. दिस इज समथिंग दॅट इव्हेंच्युअली कॅन बी डन ॲज अ एक्सरसाइज और अ प्रॅक्टिस. आपण क्लोथ्स रिसायकल करतो. बऱ्याच जणांना कपडे विकत घेणं प्रायोरिटी नाहीये, पण ॲज अ इंडस्ट्री जर का काहीतरी असा फोरम तयार करता आला ज्याच्यात ऍक्च्युली साईटवरच्या लेबरसाठी आपल्याला क्लोथ्स रिसायकल करून देता आले, दिस इज समथिंग दॅट कॅन ऍक्च्युली हेल्प पीपल लाईक दॅट. तुम्ही आता तुमच्या मुलांच्या शिक्षणाबद्दल सांगत होता, हो सर. तर तुम्हाला आता सवलती काय मिळतात का? काहीच नाही. काहीच नाही. फियांसाठी तुम्हाला काही सवलती मिळतात किंवा वार्षिक फी एकदा भरायला लागते किंवा काही स्प्रेड होते तुमची? मोठ्या बाळाला उद्या पेपरला बसायचं तर फी न भरली होती तर त्याला ते काही कसं सर्टिफिकेट सर पण हे नाही भेटलं होतं त्याला. 1,00,000 रुपये भरायचे होते ते. काय तरी म्हणतात ना, ते हॉल हॉल तिकीट भेटलं नव्हतं सर. त्याच्यासाठी अर्धे पैसे गावाकडून मागून व्याजान पैसा काढून थोडे पैसे भरले तर उद्या 23 तारखेला पेपरला बसणार. बसणं. अच्छा, त्याची 10वीची आता एक्झाम आहे. हा, उद्या 23 तारीख. मग तुम्ही आम्हाला सांगितलं नाही त्याची 10वीची एक्झाम आहे, आम्ही येत नाही. नाही सर, तसं काय आपले साहेब बोलले, आपल्या साहेबासाठी आम्ही कुठं पण येऊ शकतो. नाही, पण थोडस तुम्ही याच्या पुढे जे तुम्ही म्हणताय नाही सर. सगळ्यांचं बोलताय, तुम्ही कुठेतरी नाही आपलं काय होतं टिपिकली आपण नाही म्हणायला थोडंसं बिचकतो. पण कुणीतरी नाही म्हणायला शिका. आम्ही पण खूप उशिरा शिकलो. आम्ही पण व्यवसायात आहोत, पण नाही म्हणणं कधीतरी खूप गरजेचं आहे. नाही सर, मुलं जे आहेत ना एवढे हुशार आहेत ना, त्यांना माहित आहे की आई वडील सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत साईटवर येतात ना कधी मध्ये ती पाहायला, तर कधी डोक्यावर शिमिटच दिसणार आणि यांचं काम मिस्त्रीच्या हाताखाली. म्हणजे त्यांना बी अनुभव आहे की बाबा आपण आई वडील करायला लागले, हे आपल्याला नको आहे. म्हणून हुशार म्हणजे भरपूर हुशार आहे. करून सगळं अभ्यास वगैरे करतात. हा. स्वतः तुमच्या अनुभवामध्ये आता इतके 16 वर्षात हा. सगळ्यात मजा आलेली काम करायला अशी कुठली साईट होती? मजा आलेली साईट फक्त साहेब एकच आहे, वेदेश्वरी तपोवन. इकडे काम करायला मजा आलेला. हा. सगळे साधारण माणसं व्यवस्थित बोलणारे, सगळे शांत चित्तानं काम करतात. वेदेश्वरी तपोवन. आणि आज जसं आपण बसलोय पॉडकास्ट साठी किंवा आज तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला बसलोय, हा. साईट वरती किती वेळा मागच्या 16 वर्षातला अनुभव किंवा टिपिकली तुम्ही काम करत असता, साहेब लोक येतात. साहेब लोक म्हणजे इंजिनियर जे साईटवरती असतात त्यांना टिपिकली सगळे साहेब लोक म्हणतात. साहेब लोक किंवा ऍक्च्युली क्लायंट जेव्हा येतात, बिल्डर येतात, किती वेळा ते वेळ काढून कधी तुम्हाला असं विचारलेलं आठवत आहे का की तुझं नाव काय? तू कसायचे नंतर झालं, पण तुझं नाव काय? कधी असं कोणी इंटरॅक्शन घेतं का तुमच्या बरोबर? बोलतच नाही आमच्या संग ते कधीच. कधीच नाही बोलत. जेवण झालंय का? काहीच बोलत नाही ते. So when we are talking about people skills आणि लेटली सगळ्या ऑर्गनायझेशन्स मध्ये वर्कशॉप्स HR कडनं झालेले त्यांचे प्रचंड एक्सटेन्सिव्ह पीपल स्किल्स, सॉफ्ट स्किल्स, एटिकेट्स जेव्हा आपण बोलतो, आय थिंक हे सगळं चालू करायच्या आधी साईटवरती गेल्यावर लेबर जे काम करतात त्यांना आय थिंक वी शुड ऑल स्टार्ट विथ प्रॉब्ली ग्रीटिंग देम, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, जेवण झालंय का? कधीतरी वेळ काढून नाव कधीतरी विचारायचं थोडंसं. आय थिंक सगळ्यांनी एफर्ट केला पाहिजे.
ओव्हरऑल कुठेतरी या लोकांना आपण विसरतो आणि ह्याची कुठेतरी जाणीव पाहिजे की हे आहे म्हणून आपण आहोत. एव्हरी टाइम वेअर एव्हर यू आर वी कॅनॉट फॉरगेट दॅट. सो वहिनी, लग्नाच्या वेळेस कसं लग्न ठरलं गेलं? लग्न कसं? लग्न म्हणजे आता मी लग्नाला गेलो, आमच्या खेड्या भाग हा. आहे, तिकडं लग्नाला गेलो. तुम्ही आधी तिकडं मग शेतावरतीच काम करत होता वडिलांबरोबर? हो, शेतामध्येच. मग एकाचं लग्न होतं तर त्या लग्नामध्ये गेलो. तर लग्नामध्ये गेल्याच्या नंतर त्यांना पाहिलं मी. पाहिल्याच्या नंतर घरदार पाहिलं सगळं. त्यांना पाणी मागितलं पहिले, तिथं खेडा भाग आहे, पाणी पिलो. मग त्याच्यानंतर घरी आलो. म्हणजे पाणी महाग पडलं का बरं पडलं? मागत पडा इकडं येऊन सगळं कामातच जिंदगी आहे. मग काय तेव्हापासून मग त्यांचा ठेपा काढला की कोणतं काय आहे कसं आहे. मग ते सोरीक जुळले आमची. आणि मग लग्न कधी झालं? तारीख काय? अॅनिव्हर्सरी काय? 18 तारीख आहे. 18 कुठल्या महिन्याची? चौथा चौथा महिना, 18 एप्रिल. म्हणजे आजच. मग दरवर्षी लग्नाच्या वाढदिवसाला काही नाही. आता काय विसरतो? लक्षात असतं काय? असतंय पण काही नसते, आपलं साधा सिंपल. साधा सिंपलच आहे. साधा कसं आहे simple. साहेब, आम्ही आता ऐका, हा. किती काय झालं तरी घरी एक गुलाब घेऊन जायला हरकत नाही. मी पण घरी मार खातो, मी पण विसरतो. एक गुलाब घेऊन जायला तर हरकत नाही. रविवारचा प्रोग्राम तर आपण मिस करत नाही. मग तारीख तर विसरायला नाही पाहिजे. आता या तारखेला मी तुम्हाला आठवण करून देईन. दुसरं विचारायचं होतं, आता कोविडच्या वेळेस, आज कोविडच्या वेळेस सगळ्यांनाच मोठे इंडस्ट्रीज सगळ्यांनी पेपरमध्ये आपापले प्रॉब्लेम्स आणि सगळे इश्यूज त्यांनी सगळ्यांनी खूप त्याच्यावरती चर्चा झाली, लोकांनी सांगितलं. पण आज तुमच्यासारखे बिगारी लोक, तुम्ही कोविड मधला काळ, आणि फक्त एकदा नाही, आपल्याला 2020 आणि 2021 मधनं पण कोविड मधनं जायला लागलं. तर कोविडच्या काळातनं तुम्ही कसं मॅनेज केलं? कोविडच्या काळात साहेब आम्ही जे आहे ना, आमची रूम जे आहे ना, डबल रूम असताना कसं आहे, आता बाहेर तर कामाला निघायला जमत नव्हतं. रूम मध्येच कसं तरी आपल्याजवळ होते तेवढे पैसे गावाकून बोलू गावाकूनच सगळे याच्यानंच पैसा बोलून खाल्ले येतात. परेशानी म्हणजे 2 वर्ष, म्हणजे ते कोविडच्या काळाचं म्हणजे आम्हाला 1 वर्ष फेडायला गेलेत ते पैसे. पण सगळ्यांनाच त्रास झाला तो. लय त्रास. तेवढ्यात अजून करोना म्हणजे सर्दी खोकला आलत होत. तुमच्यापैकी कोणाला झाले? हा, मन झालता. नुसतं चक्कर, डोक्यात चक्कर आणि खोकला. तर त्याच्यामुळं लईच बेजारी, लेकराच्या पण बेजारी, सगळ्या परिवाराचीच बेजारी झाली त्या टायमात. मग तेव्हा घरी कसं मॅनेज केलं? एक खोलीत बहिणी असायच्या, मग बाकीच्या खोलीत 2 बाजू रूम आहे सर. हा. एकाच बाजूला त्यांना असं ठेवलं होतं थोडं. ओके. पण तेव्हा काय मदत कोणाकडनं तेव्हा मिळाली? कोणाकडूनच मदत काही कोण नाही भेटली मदत. तुम्ही आता राहिला आळंदी गावातच आहात? आळंदीमध्ये. आनंदीतच आहे. आनंदीतच. सो मगाशी आपला विषय झालेला की घरच्या जेवणाचा मॅनेज कसं करता, आणि तुम्ही आता मग काय करता डेली? सकाळी किती वाजता तुमचं रुटीन कसं असतं? सकाळी 5लाच उठतो साहेब. रोज 5ला उठणं, अन् पाणी गरम करून लेकराला देणं. लेकरं 7ला क्लासला जातात, वायडी क्लासमध्ये आहेत लेकरं. ते गेल्याच्या नंतर आपलं काही भाजी पोळी करायची, घाई धुणं भांडे पिळायचे की लगेच कामावर निघून जायचं. आज सकाळी निघतानाच पण तुम्ही डबा घेऊन जाता? हा, सकाळी निघताना डबा घेऊन जातो. नाश्ता नॉर्मली काय करता? नाश्ता गिष्टा काहीच नाही, सकाळी चहा पिऊन नुसतं चहा पिऊन मग निघता? निघून जायचं. आणि मग मुलांचा पण मुलांच्या शाळेच्या टायमिंग काय असतात? त्यांचं 9ला, पण सकाळी 7ला जातात. तर मग सकाळी ते बिस्किट खारी ते खाऊन गेले, त्यानंतर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ते त्याच्यावरच राहणार. 4ला येणार घरी आणि त्याच्यानंतर ते जेवण करणार. मग शाळेत मुलं डबा घेऊन जात नाही जात. ओके. मग घरी आल्यावर जेवतात? घरी आल्यावरच जेवतात ते. आणि मग तुम्ही कसं करता? मग तुम्ही सकाळी डबा घेऊनच बाहेर पडता? सकाळी डबा घेऊनच बाहेर, 9ला डबा घेऊनच बाहेर पडायचं. आता दोघं तुम्ही काम करता, एकाच साईटवरती काम करता. नेहमी असंच राहिलंय की तुम्ही एकत्र जोडीनीच, म्हणजे आपण जसं साईटवरती म्हणतो की जोडी, तुम्ही जोडी म्हणूनच काम करत आलाय का वेगवेगळ्या ठिकाणी पण काम करता? नाही, जोडीनच. बहिणी पण आपल्या एवढ्याच दिवसभर काम करतात? दिवसभर. घरी तुम्ही किती वेळ काम करता? थोडी मदत करायला पाहिजे. नाही सर, मीच दिवसभर थकतो. बहिणी काय करतात? त्यांचं ते मग लेकरं
आमचे लेकर थोडीफार मदत करतात. थोडं लेकरं हा. करतात मदत. बदली करत ते नाही नाही. पण लेकर पुन्हा करतात. करतात. लेकराला कळते ना की मग मी दिवसभर दमून आली, त्याच्यासाठी थोडं हे आण बाळा ते आण बाळा तरी ते देतात, थोडंफार मदत करू लागतात. आणि त्याच्यात तेवढा अभ्यास गिभ्यास हा. आता त्यांचं ते आता सुट्ट्यांच्या बाबतीत सगळीकडे आजकाल 5 days a week, जगभरात आठवड्यातले 5 दिवसच काम करायला पाहिजे, 4 दिवसच काम करायला पाहिजे, हे सगळं चालतं. शेवटची सुट्टी कधी घेतली होती? सुट्टी घेत नाही. तुम्ही लोकांनी सुट्टी कधी घेतली? आम्ही वर्षाला 365 दिवस आहे साहेब. तर आमची फक्त एखादी दिवाळीला 1-2 दिवस सुट्टी राहिली लई हात पाय दुखायला लागले तर सुट्टी नाही तर नंतर सुट्टी. आमची सुट्टी कधीच नाही. लास्ट टाइम बहिणींना घेऊन फिरायला कधी गेलेला? कधीच नाही. कधीच नाही गेलो साहेब. इच्छा आहे का कुठे जायची? इच्छा आहे साहेब. कुठे आम्हाला तर इच्छा ते दोघाला जायचंय. कुठे जायचंय? बोललं तर होतं. कुठे जायचंय? आम्ही याला जाणार आहे साहेब. काय काय नाम साहेब? जैसलमेर. जैसलमेर जायचंय. हा. अख्ख्या भारताने कोण जैसलमेर कसा शोधला? ते मोबाईलवर बघतात ना ते. तर आम्हाला आमचा तिकडे जायचं. जैसलमेरला जायचंय. जैसलमेरला जायचं. नक्की नक्की जैसलमेरला जायची आपण नक्की सोय करू तुमची. मोबाईलवरनं हम्म. घरोघर की गाणी असतं तसं तुमच्याकडे पण मोबाईलवरती जास्त वेळ कोण असतं? वहिनी बोला आज बिंदास, काही नाही आज बदली नाही बोलणार होते. मोबाईल घ्याल माझ्यापाशी तर साहेब मोबाईलच नसते. नाहीच मोबाईल सांगायचं म्हणजे नाही मोबाईल. पण फक्त बद्रीकडे. हा आणि बद्री दिवसभर मोबाईलवरती किती वेळ असतो? नाही ते फोनवरच फक्त आपलं कोणत्या झालं लेकरं थोडंफार संध्याकाळी घेतात. मोबाईलवरती कुठले कुठले ऍप तुम्ही वापरता? कारण नेहमी मी बघितलंय साईटवरती आम्ही जेव्हा जातो त्या लंच टाइम मध्ये सगळेजण जोर जोरात त्यांचे रील्स व्हिडिओज बघत असतात. सो मला नेहमी असं क्युरियोसिटी असते की कुठले ऍप्स तुम्हाला आजपर्यंत वापरायला कम्फर्टेबल पडेल? तुम्ही कुठले ऍप्स वापरता? साहेब फक्त जे आहे ना हे मोबाईलचं जे आहे आपण फक्त फोन येणे जाणे थोडस गाणे गिणे आपले देवाचे जर पाहिले ते कीर्तन वगैरे ते पाहतो मी. दुसरं ते नाही नाही, पण तुम्ही फेसबुक वापरता का? नाही. मग तुम्ही व्हिडिओज कशावरती बघता? युट्यूबवर. अच्छा, युट्यूब. हा युट्यूब खूप सोपं पडतं तुम्हाला? सोपं पडतंय. फेसबुक वगैरे ते चालवता येत नाही आपल्याला. पण युट्यूब बघायला सोपं पडतं. हा. In terms of penetration, this is something that has to be accounted for. आज यांच्याबरोबर बोलताना हे युट्यूब बघतात, पण ऑन मल्टिपल साइट्स आय हॅव सीन नेबर्स खुशीनी फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब हे वापरतात. आणि आज आपण जेव्हा डिजिटलायझेशन बद्दल बोलतोय आणि रीच ऑफ मीडिया हा या लेवल ग्रासरूट लेवलपर्यंत सबस्टन्शियली पोहोचलाय. आज टिपिकली जेव्हा मला एक्सपेक्टेड उत्तर यांच्याकडनं होतं की आज कुठे जायचंय तर महाबळेश्वरला जायचंय, कारण टिपिकली महाराष्ट्र याच्यात कोणाला जायचं असेल तर पहिला बॉम्बे म्हणतात, जेव्हाची मुंबई करायची किंवा महाबळेश्वर. पण आज एक्सपोजर जे आपण म्हणतो की आज लहानपणापासून एक्सपोजर मिळायला पाहिजे, आज यांचं पण एक्सपोजर या लेवलला पोहोचले की त्यांना जैसलमेरला जायचं. अँड इट्स रिअली गुड टू हिअर them having this kind of aspirations आणि hoping they actually reach जैसलमेर soon. आता थोडंसं शासकीय स्कीम्स बद्दल थोडंसं बोलायचं होतं. आता लेटली बऱ्याच अशा स्कीम्स आणि गव्हर्नमेंटकडनं इनिशिएटिव्ह झालेले आहेत ज्याच्यात ट्रेनिंग मिळतं. ट्रेनिंग म्हणजे आज तुम्ही जर का मी पहिला जो प्रश्न तुम्हाला मगाशी विचारलेला की तुम्ही 16 वर्ष बिगारी म्हणूनच काम करताय, पण बिगारीवरनं मिस्त्रीपर्यंत उडी आजपर्यंत झाली का नाहीये? तर बऱ्याच ठिकाणी आता ट्रेनिंग मिळतं ज्याच्यात तुम्ही स्वतःला त्यांच्याकडनं फ्री ऑफ कॉस्ट पैसे न भरता तुम्हाला ऍक्च्युली ट्रेनिंग मिळू शकतं. आणि याच्यातनं तुम्ही तुमचा 16 वर्षाचा हा अनुभव जो आहे हा कुठल्याही टेक्स्टबुक किंवा कुठल्याही कॉलेज किंवा कुठल्याही डिग्रीपेक्षा जास्ती महत्वाचा आहे. पण हा अनुभव तुम्ही तुमच्या पुढच्या प्रगतीसाठी जर का वापरून आज बिगारीपासून मिस्त्री म्हणजे मला माहिती आज ऍटलिस्ट दुप्पट तुम्हाला दिवसाला मिळतील, तर याच्यासाठी तुम्ही कधी प्रयत्न केला नाहीये का? सर त्याच्यात प्रयत्न करतो आम्ही, पण त्याच्यात कसं आहे आम्हाला खडी कर्शियन हेच वरी टाकायला भेटतंय. पहिला मजला दुसरा मजला हे याच्यामध्येच वाटते की आता कशाला मिस्त्री करायचं. समजा मिस्त्रीला जर हजेरी समजा 1200 रुपये आहे आज रोजी 1200 रुपये आहे तर आपण जवळपास आम्ही 2000 रुपये 1800 रुपये असं ते संध्याकाळपर्यंत कमवू शकतो. त्याच्यासाठी ते मिस्त्रीवर लक्षच दिलं नाही आम्ही. पण आता
आज 1800, आज जर का आपल्याला जैसलमेरला जायचंय, हा, आज 1800चे जर का 4000 झाले, हा. तर जैसलमेर 2 वर्षाच्या ऐवजी 1 वर्षात नाही का होणार? नाही होईल तर आता स्वप्न तर आहे नाही, तेच आहे. तुम्हाला मला आवडेल का? नको. हे मी का विचारतो, कारण आज गव्हर्नमेंटच्या भरपूर स्कीम्स आहेत. हा. आज पुण्यात पण क्रेड्यातर्फे भरपूर त्यांचे इनिशिएटिव्ह आहेत ज्याच्यात ऍक्च्युअली ट्रेनिंग देतात. तर त्याचा तुम्ही कधी उपयोग घ्यायचा प्रयत्न केलाय का? नाही नाही, तुम्हाला माहिती नव्हती का? माहिती आहे पण माहिती नाही. माहिती नाही काहीच. दिस इज फॉर ऑल द इन्स्टिट्यूशन्स हू रन प्रोग्राम्स अबाउट अपस्किलिंग. अपस्किलिंग थोडंसं या लेवलला पण जर का करता आलं, ग्रासरूट लेवलला, लेबर लेवलला, तर थोडंसं स्किल सेट त्यांचे वाढवत आले तर आज त्यांना पण वी कॅन कॉन्ट्रीब्युट इन गिव्हिंग अ बेटर क्वालिटी ऑफ लाईफ. मागच्या 10 वर्षात, बिकॉज आय एम इन द सेम इंडस्ट्री, एक टिपिकली आम्ही बघितले की इयर ऑन इयर इन्फ्लक्स ऑफ लेबर हा बऱ्यापैकी कमी झालेला आहे पुण्यात. एक तर डेव्हलपमेंट ऑल अक्रॉस इंडिया, आर इकॉनॉमी इज बुमिंग, आणि त्यामुळे कामं पण अक्रॉस द बोर्ड खूप वाढली आहेत. मायक्रो सेंटर्स, वेन यू टॉकिंग अबाउट इंडिया लेवल, मायक्रो सेंटर्स लाईक पुणे, टियर 2 सिटीज, लेबर जर का कमी येते तर स्किल सेट हा खूप कमी झालेला आहे. आणि कुठेतरी ग्रासरूट लेवलला इन्स्टिट्यूशन्सनी त्यांचं अजेंडा घेऊन किंवा आम्ही फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला ट्रेनिंग देतोय कुठेतरी पोचायला पाहिजे, ज्याच्यानी यांच्यासारख्या आणि लाखो अजून लोकांना त्याचा उपयोग होऊ शकेल. So the other day I was having this dialogue with my daughter and she came up to me and asked me, Baba, do you know about menstrual cycle? And obviously we have had a very open conversation with her right from the time she first had it. And this is a change I've seen over generations. I never spoke with my mom about it. I barely spoke with my sister about it when she had it, when she was going through it. But with my wife and my daughter, it's been a more open dialogue. जसं आपण घरी ओपन डायलॉग करतो इन टर्म्स ऑफ अवेअरनेस, तसं आय थिंक साईटवरती पण वी नीड टू बी मोर माइंडफुल वेन आवर female workforce is going through that. We need to give them basic amenities such as clean washrooms, probably bigger sites having arrangements for disposal of those sanitary napkins, give a free issue of sanitary napkins. कुठेतरी I think has to be cultivated and made a part of our basic, जे बेसिकची डेफिनेशन आहे ते थोडंसं आय थिंक वी नीड टू चेंज आणि अप आवर गेम ओव्हर हिअर. सो वेरी तुमच्याकडे प्रश्न, सगळीकडे आता भिशी जोरात चालतात. तुमच्या आता मैत्रिणी, तुम्ही आता एका व्यवसायात काम करताय, तर तुमच्या मैत्रिणी अशा किती झाल्या आहेत का? आणि तुम्ही फ्री टाइम मध्ये काय करता? मैत्रिणीच नाही साहेब, कोणीच मैत्रीण नाही, नुसतं कामच. मग तुम्ही फ्री टाइम मध्ये काय करता? म्हणजे तुम्हाला जेव्हा थोडासा संडेला थोडा रिलॅक्स टाइम असतो त्यात तुम्ही काय करता? काय आवडतं तुम्हाला? साफसफाई घरातली, भांडे घासणे. ते काम झालं बाई. तर तुम्हाला काय आवडतं? काही सांगू, नुसतं कामातच बिजी. जरी पाहिलं तेव्हा कामच. म्हणजे तुम्हाला गाणी ऐकायला आवडतात, नाही. कधीतरी पिक्चर बघायला आवडतो? नाही तसलं काही. तुम्हाला आवडतच नाही? लहानपणापासून असं का? लहानपणापासूनच आई वडिलांकडून पण आपली गरीब परिस्थिती, इकडे आले पण गरीब परिस्थिती, त्याच्यासाठी ते तसलं फक्त काही. कामच सांगू आम्हाला. आता मला सांगा, पुढे जाऊन तुम्हाला मुलं तुमचे आर्मी मध्ये जातील, PSI होतील, तुम्हाला सुना पण येतील, त्यांना फ्री हँड द्याल का? आता जसं ते मालक जसं त्याचे बोलते तसं ते करते. एक लक्षात ठेवा, मालक आपण करतो. हा मालक होणं गरजेचं आहे का मित्र होणं गरजेचं आहे? आणि पुढच्या पिढीला हे का गरजेचं आहे? कारण आता मी तुम्हाला जेव्हा विचारलं की आज तुम्हाला विचारलं तुम्ही फ्री टाइम मध्ये काय करता, तेव्हा तुम्ही सांगितलं मी काहीच करत नाही, मी कामच करते. म्हणून मी विचारलं की लग्नानंतर असे झालंय का आधी पण तुमचा स्वभाव तसा होता? पहिल्यापासूनच आई बापा कोण पण गरीब परिस्थिती, तिथे पण आपल्याला नुसतं काम. आता परिस्थिती तुम्ही बदलतीये, पण आता जेव्हा पुढची पिढी येईल तर तुमची जबाबदारी असेल की जेव्हा सोनं येतील तेव्हा त्यांना विचारणं तुला काय करायचंय, आणि याचं उत्तर काम नसायला पाहिजे. याची थोडी जबाबदारी आय थिंक जशी पिढी बदलते तसं त्याप्रमाणे पिढी आणि काळ बदलतो तसं तुमची पण जबाबदारी राहील. सुनांना काहीतरी काम करून देणे, काम म्हणजे ऍक्च्युली शिकले असतील तर त्यांना काम करून देणे, त्यांना थोडासा काहीतरी त्यांचा छंद असेल तो त्यांना फॉलो करू दे. हा तेवढं तर करावंच लागेल ना साहेब. करायलाच पाहिजे. हा मी आज आपण बघतोय, आज आपल्याकडे शूटिंग करणाऱ्या मॅडम आहेत, प्रोडक्शन करणाऱ्या मॅडम आहेत. सो आज आपण इथे बसल्या पण बघतोय आणि बाहेर पण बघतो की आज बायका पुरुषांक एवढेच काम करतात, पुरुषांपेक्षा जास्ती काम करतात. म्हणजे आज मुलांना सांभाळून काम करणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी. म्हणजे
किती काही झालं तरी पुरुष ठराविक लेवल पर्यंत येऊन थांबतो, पुढचं काम बायकाच करतात. माणूस फक्त ते बाहेरचं काम, पण बाई माणूस सगळं लेकराकडे बी लक्ष, घरात बी लक्ष, आणि कामावर पण लक्ष असते तिचं. सगळीकडे लक्ष फिरते, ते घार फिरल्यासारखं सगळीकडे तिचे डोळे असतात. लेकराकडे बी, घरात बी, कामावर बी. आवडता पदार्थ काय तुमचा? आमची वांग्याची भरलेलं वांग, चपाती सगळ्यात जास्त आवडता? ते जास्त आवडते आम्हाला. आणि तिखट आवडतं का कसं? मीडियम, तिखट नाही खात. तिखट नाही खात? नाही खात. जास्त तिखट नाही खात. मग रविवारी असते घरी मेजवानी? हा, रविवारी मेजवानी असते. मग आज पण घरी तोच वांग्याचं, भरलेल्या वांग्याचं रस्स्याचं ते भरायचं, मस्त बाजरीची भाकर करायची कडक, मग खाया, त्याच्यानंतर थोड्या वेळ झोपायचं, मग काम दिवसभर. तर मग गोड काय आवडतं? गोड काही शिरा, कधी खीर असं बनवतो कधी तरी. आणि तुम्हाला मंदिर किंवा असं श्रद्धास्थान तुमचं काय? आमचं श्रद्धा आमची जगदंबारी. तुळजाभवानी. आणि वर्षात किती वेळा जाणं होतं तुमचं? आम्ही पाडव्या जातोच आहे. दरवर्षी दिवाळीला? नाही, बोला हा का? पाडवा, अच्छा, गुढीपाडवा. गुढीपाडवा, त्या टायमाला मोठा कार्यक्रम असते आमच्या देवाचं. ओके. तर त्या टायमाला आम्ही जातोच. किती दिवस जातो तेव्हा? 8 दिवस, 4-5 दिवस. आपल्या लेकरात सुट्टी लागली तर 8 दिवस, लई झालं तर 8 दिवस थांबतो गावाकडे. मग लेकरं घेऊन. वर्षात एकदा गावाकडे जाणं होतं तुमचं? हो. आणि आई वडील किती वेळा येतात इथं? काही येणं होत नाही जास्ती त्यांचं? नाही, येणं होतं ना साहेब त्यांचं. येतात ते, बोलवलं की येतात समजा. तुमच्या घरी कोण कोण आहे गावाकडच्या घरी? आई हाय, वडील हाय, 2 भाऊ हाय. आणि त्यांची मुलं? 3 मुलं, नाही लग्न झालं की. अच्छा, हो लहान आहेत तुमचे. हा, आमची अच्छा. आणि ते गावाकडे तुमच्याकडे पण कसे शेती काय करतात? शेती नाही ती. मग काय करतात? ते आमच्या सारखंच काम करतात. आमच्या आई वडील इथं हो गावला राहतात, अच्छा, इथं पुण्यातच? पुण्यातच. हो. सगळं परिवार इथंच राहतात. अच्छा. आणि भावंड काय करतात तुमची? आमचा भाऊ आपल्यासारखं बिगारी काम. मग तुमच्या बरोबरच काम करतात का तो वेगवेगळे? ते अलग राहतात, ते लोक काबला राहतात. अच्छा, दोन्ही भाऊ तिकडे काम करतात. तुम्हाला जर का आज हे आपला पॉडकास्ट बघणारे ठेकेदार असतील, इंजिनियर असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, क्लायंट असतील, कन्सल्टंट असतील, यांना तुम्हाला काय सांगायचं असेल तर काय सांगाल? यांना कसं आहे, यांना सांगायचं असेल तर फक्त एकच सांगतो मी. यांना व्यवस्थित सकाळी आले, कामाला जर लागले ना, तर कामाला लागल्याच्या नंतर थोडी जर माल मारताना किंवा काही काम चालू असताना थोडी जर चुकी झाली असेल तर शांततेने घ्यायला पाहिजे. हे काय करतात साहेब, ते राहतात वरी कामाला आणि खालून शिवा देणं चालू असतात लेबरला. थोडा जर चालू असताना शिवा लगेच चालू असतात. तुम्ही काय करा, शांतता ठेवा. आम्ही काय, ते गरीब माणसं असतात, कारण की लेबर म्हणजे सगळे गरीब असतात, कारण की त्यांनी किती शिवा दिला तरी आम्हाला खाण्याची. हे शांतता ठेवायला पाहिजे आणि टायमिंगवर पैसे द्यायला पाहिजे. हे लोक टायमिंगवर पैसे देत नाही. हे हर एक गोष्टीचे त्याच्यामुळे त्रास होतो. पैसे टायमिंगवर देत नाही ना, की गड्या हप्ता आला, रविवारचा रविवार पेमेंट व्हायला पाहिजे. हे टायमिंगवर पेमेंट होत नाही, त्याचा लई त्रास होतो. गावाकडे कसं आहे, आमचं पाणी सगळं गावाकडचे बघावं लागतात. आणि आता शेवटचा एक प्रश्न विचारायचा की साईटवरती आता सेफ्टी बद्दल बऱ्याच ठिकाणी डेली टूल बॉक्स स्टॉक होतात, अवेअरनेस कॅम्प चालतात. तर तुम्ही आता जिकडे काम करता त्या ठिकाणी सगळीकडे सेफ्टी जॅकेट, हेल्मेट हे कंपल्सरी केले, ते तुम्ही वापरता का? आणि तुम्हाला वापरायला काय त्रास होतो का? वापरायला ते त्रास होत नाही साहेब. तुम्ही वापरता का व्यवस्थित? हो, अवेअरनेस आहे. हा, कारण आपण स्वतःची काळजी घ्यायलाच पाहिजे. स्वतः घ्यायलाच पाहिजे. बहिणी, आता तुम्ही काम करता कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये किंवा तुम्ही बिगारी म्हणून साईट्सवरती जाऊन काम करतात, 3 गोष्टी ज्या तुम्हाला बदललेल्या आवडतील तुमच्या मनात साईटवरती आता तुम्ही जेव्हा काम करतात, अशा कुठल्या 3 गोष्टी की सर्व या बदललेल्या आवडतील आणि सगळ्यांनी याचा विचार करायला पाहिजे, म्हणजे आम्ही आणि पुढे येणाऱ्या पिढीला याचा उपयोग होईल कामाच्या बाबतीत? सर, आम्हाला पाणी चांगलं द्यायला पाहिजे. दुसरं, एक टाइम चहा द्यायला पाहिजे. आणि तिसरं कसं आहे, कर नको, शांततेनं आमचं काही जर चुकलं असेल तर थोडी ती माफी करून घ्यायला पाहिजे. सांगून असं सांगायला पाहिजे की तुमच्याकडून ही चुकी झाली तर तुम्ही त्याला व्यवस्थित सुधरून घ्या. हा, दुसरं काही नाही. मग दुसरं त्रासच नाही कामावर. मग काही
आज बेसिक एक्सपेक्टेशन्स आपण प्रत्येक वेळेस म्हणतो इयर ऑन इयर आपण वाढवायला पाहिजे. वी नीड टू रेज द बार. यांच्याशी बोलल्यावर कुठेतरी इट्स लाईक अ वेकअप कॉल. यांचे बेसिक इज समथिंग दॅट 90% ऑफ पीपल दॅट वी नो हॅव टेकन फॉर ग्रँटेड फॉर सो मेनी इयर्स. बहिणींना विचारल्यावर द फर्स्ट थिंग दॅट शी टोल्ड मी वॉज पाणी पाहिजे. आज पाणी पाहिजे विचारायला का पाहिजे? नीट बोधा विचारायला का पाहिजे? आणि वन टाइम डी. आय थिंक दिस इज समथिंग वी ऑल कॅन इम्प्लिमेंट. We come to the end of the first episode here. I think it's been a very fruitful talk and trying to touch different layers of their lives that normally साईटवरती कधी वेळ मिळत नाही आणि त्या वेळेत आपण वेळ काढत नाही. वेळ मिळत नाही आय थिंक हा बऱ्यापैकी एक्सक्यूज आहे. पण या कपलशी बोलून त्यांचे प्रॉब्लेम पॉइंट्स किंवा त्यांचे स्टोरीज, त्यांचे ऍस्पिरेशन्स हे आय थिंक अक्रॉस द बोर्ड असेच असणार आहेत. याच्यातनं लर्निंग जे आपल्याला आहेत ॲज अ इंडस्ट्री किंवा ॲज अ कलेक्टिव्ह एफर्ट जे घ्यायचे आहेत, वी ऑल शुड टेक दोज एफर्ट्स आणि मेक शुअर की वी ट्राय अँड मेक देअर लाईफ बेटर ऑल्सो. Thank you for joining us for the first episode. We are looking forward to the next one. Thank you.